गुड मॉर्निंग. नमस्कार मित्रांनो, मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय. तर या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक यांच्याविषयी महत्त्वाचे मुद्दे बघणार आहोत, महत्त्वाची माहिती बघणार आहोत. कारण ते महाराष्ट्राचे आहेत आणि राष्ट्रीय नेता होते. देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्वात महत्त्वाचा वाटा त्यांचा होता. सो त्यांच्याविषयी प्रत्येक महाराष्ट्रीयन व्यक्तीला माहिती असणं काय गरजेचं आहे. बाकी या संदर्भातल्या ज्या नोट्स आहेत त्या एज्युकेटिव्ह इंडिया ग्रुपच्या टेलिग्राम चॅनलवरती मी अपलोड करत आहे आणि त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. तर चला आपण बघूया लोकमान्य टिळकांच्या विषयी कोणते कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील चिखली या ठिकाणी झाला होता. पहिला मुद्दा झाला. दुसरा जो आहे ते त्यांचा मृत्यू जो आहे तो 1 ऑगस्ट 1920 रोजी झाला होता आणि आत्ताच्या घडीला लोकमान्य टिळक यांचा जो मृत्यू झालेला आहे त्याला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. बघा, 1920 पासून ते आता 2020 चालू आहे, म्हणजे 100 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. याचा अर्थ लोकमान्य टिळक यांच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि त्याच्यासाठी प्रिपेअर आपण असणं गरजेचं आहे. लोकमान्य टिळक यांचे मूळ नाव काय, तर केशव हे त्यांचं काय होतं तर मूळ नाव होतं. त्यांच्या वडिलांचे नाव होते गंगाधर रामचंद्र पंत टिळक, असं त्यांच्या वडिलांचं नाव होतं. आईचे नाव होते पार्वतीबाई आणि पत्नीचे नाव होते सत्यभामाबाई, हे त्यांच्या पत्नीचं नाव होतं. आता लोकमान्य टिळक यांची ग्रंथ संपदा कोणती, महत्त्वाचे ग्रंथ कोणते कोणते लिहिलेले होते बघा. गीता रहस्य 1911 मध्ये त्यांच्या मार्फत लिहिण्यात आलेला होता. बघा, 1908 रोजी लोकमान्य टिळक यांना अटक करण्यात आली होती. 1908 ते 1914 पर्यंत ते तुरुंगात होते आणि या कार्यकाळामध्ये त्यांनी काय केलं होतं तर मंडालेच्या तुरुंगामध्ये गीता रहस्य हे लिहिलं होतं 1911 मध्ये. त्याचबरोबर ओरायन, पंचांग, दी आर्टिक होम इन द वेदाज ही जी 4 पुस्तकं आहेत लोकमान्य टिळक यांच्या मार्फत लिहिण्यात आलेली होती. परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, नेक्स्ट पॉईंट आपण काय येतो बघू. नेक्स्ट काय देण्यात आलेलं आहे बघा. 1 जानेवारी 1880 रोजी विष्णुशास्त्री चिपळूणकर, लोकमान्य टिळक आणि गोगा आगरकर यांच्या मार्फत पुणे या ठिकाणी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना करण्यात आलेली होती. कधी 1 जानेवारी 1880 रोजी करण्यात आलेली होती. त्याचबरोबर 2 जानेवारी 1881 रोजी लोकमान्य टिळक आणि आगरकर यांच्या मार्फत इंग्रजी भाषेमध्ये मराठा वृत्तपत्र चालू केलं होतं. भाषा कोणती बघा, इंग्रजी आहे. वृत्तपत्राचं नाव आहे मराठा आहे आणि ह्या मराठा वृत्तपत्राचे जे संपादक जे होते, या मराठा वृत्तपत्राचे संपादक लोकमान्य टिळक होते. ओके, नेक्स्ट, या लोकमान्य टिळकांच्या मार्फत जो मराठा वृत्तपत्र चालू केलेलं होतं याचा जो छापखाना होता त्या छापखान्याचं नाव होतं आर्यभूषण, असं त्या छापखान्याचं नाव देण्यात आलेलं होतं. या आर्यभूषण छापखान्याची सुरुवातच लोकमान्य टिळक आणि आगरकरांच्या मार्फत करण्यात आली होती. नेक्स्ट मुद्दा दिलेला आहे की 14 जानेवारी 1881 रोजी लोकमान्य टिळक आणि आगरकर यांच्या मार्फत मराठी भाषेत केसरी वृत्तपत्र चालू केलं होतं. बघा, मराठी भाषेमध्ये केसरी आणि इंग्रजी भाषेमध्ये मराठी चालू केलं होतं. मराठाचे संपादक जे होते ते लोकमान्य टिळक आणि केसरीचे जे संपादक जे होते ते कोण होते तर आगरकर होते. खाली दिलेलेच आहे बघा. केसरीचे संपादक आगरकर आणि मराठाचे संपादक जे होते वृत्तपत्राचे लोकमान्य टिळक होते. नेक्स्ट, 24 ऑक्टोबर 1884 रोजी टिळक आणि आगरकर यांच्या मार्फत डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आलेली होती. 24 ऑक्टोबर 1884 रोजी टिळक आणि आगरकर यांच्या मार्फत डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आलेली होती. त्याचबरोबर 1 जानेवारी 1885 रोजी जे फर्ग्युसन कॉलेज आहे पुण्याचं, या फर्ग्युसन कॉलेजची पण स्थापना टिळक आणि आगरकरांच्या मार्फत करण्यात आलेली होती. नेक्स्ट मुद्दा काय देण्यात आलेला आहे बघा. 1893 रोजी लोकमान्य टिळक यांच्या मार्फत काय चालू केलेलं होतं तर सार्वजनिक गणेश उत्सव चालू करण्यात आलेला होता. उद्देश काय होता की या सार्वजनिक गणेश उत्सवाच्या निमित्ताने जी काही भारतामधील लोक आहेत ते एकत्रित येतील. एकत्रित आल्यानंतर त्यांच्यापर्यंत भारताच्यावरती जो ब्रिटिशांच्या सत्तेचा जो अंकुश आहे तो कमी करण्यासाठी, त्याचबरोबर या लोकांच्या मध्ये राष्ट्रीय भावना निर्माण करण्याच्या उद्देशाने हे गणेश उत्सव त्याचबरोबर शिवजयंती साजरी करायला सुरुवात केलेली होती. 1893 मध्ये गणेश उत्सव, 1895 मध्ये शिवजयंती उत्सव साजरा करायला सुरुवात केलेली होती. त्याचबरोबर 28 एप्रिल 1916 रोजी
लोकमान्य टिळक यांच्या मार्फत महाराष्ट्रामध्ये होम रूल लीगची स्थापना केलेली होती। होम रूल लीगची सुरुवात कुठून झाली होती तर आयर्लंडमधून झालेली होती। आणि बेझंट यांच्या मार्फत ही होम रूल लीगची जो काही प्रकार आहे तो भारतामध्ये आलेला होता आणि त्यांच्या पुढाकारानेच आणि लोकमान्य टिळक यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रामध्ये या होम रूल लीगची सुरुवात करण्यात आलेली होती। 30 डिसेंबर 1916 रोजी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे तो मी मिळवणारच या होम रूल लीगच्या कार्यक्रमामध्ये, त्याचबरोबर या लीगचा जो काही त्यांचा वर्किंग प्रोसेस चालू होती त्याच्यामध्ये हे वाक्य लोकमान्य टिळक यांच्या मार्फत उद्गारलेले होते। स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच। आणखी एक अस्पृश्यतांच्या बाबतीमध्ये पण लोकमान्य टिळकांच्या मार्फत विरोध केलेला होता की अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे आणि भारताच्या घटनेमध्ये याच्या संदर्भात उल्लेख केलेलाच आहे। कलम 17 जे आहे ते अस्पृश्यता नष्ट करण्यासंदर्भात आहे। लोकमान्य टिळकांचं वाक्य काय बघा, जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर त्यालाही मी देव मानणार नाही, असा उल्लेख देवाच्या बाबतीमध्ये लोकमान्य टिळक यांनी केलेला होता अस्पृश्यतेसंदर्भात। आणि शेवटचा मुद्दा जो आहे तो फेब्रुवारी 1920 रोजी लोकमान्य टिळक यांच्या मार्फत काँग्रेस डेमोक्रेटिक पक्षाची स्थापना केलेली होती आणि या पक्षाचं ब्रीद वाक्य काय होतं, शिका, चळवळ करा आणि संघटित व्हा, असं या पक्षाचं ब्रीद वाक्य होतं। आणि 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचं काय झालं होतं तर निधन झालं होतं। कुठे झालं होतं तर मुंबई या ठिकाणी झालेलं होतं। आता लोकमान्य टिळकांच्या बाबतीमध्ये 2 अशी वाक्य आहेत बोलली जातात बघा, भारतीय असंतोषाचे जनक असं सर व्हॅलेंटाईन चिरोली यांच्या मार्फत लोकमान्य टिळक यांना उद्गारलेलं हे वाक्य होतं। त्याचबरोबर महात्मा गांधी काय म्हणले होते की असे महापुरुष मरत नाहीत, त्यांच्या कार्याच्या रूपात ते नेहमीच जनमानसात जिवंत असतात, असं महात्मा गांधीजी यांच्या मार्फत लोकमान्य टिळक यांच्या संदर्भात हे उद्गार काढलेले होते। ठीक आहे, फॅक्ट्स आहेत, लक्षात राहिल्या पाहिजेत कारण याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो। मी तर थांबतो मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम।